फुले प्राथमिक शाळा येथील शिक्षक आणि मुख्याध्यापक यांच्या कामचुकार धोरणांमुळे तब्बल 54 विद्यार्थी जवाहर नवोदय विद्यालय परीक्षेची प्रवेश परीक्षा देऊ शकले नाहीत। सुरुवातीला हे विद्यार्थी बोगस असल्याची चर्चा निर्माण होत होती, मात्र यात शाळा प्रशासनाची चूक असल्याचं विद्यार्थ्यांकडून सांगण्यात आलंय। केंद्र शासनाच्या वतीने चालवण्यात येणाऱ्या जवाहर नवोदय विद्यालयांमध्ये प्रवेश देण्यासाठी विद्यार्थ्यांची प्रवेश परीक्षा घेण्यात येत असते, परंतु ही प्रवेश परीक्षा देण्यापासून 54 विद्यार्थी वंचित राहिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय। विद्यार्थ्यांनी कागदोपत्री संपूर्ण तयारी केल्यानंतरही शाळा प्रशासनाने माहिती इंटरनेटवर सबमिट न केल्यामुळे या विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट निघत नव्हते आणि कंटाळून विद्यालयाच्या वतीने ज्या पद्धतीने होईल त्या पद्धतीने परीक्षा घेण्याचा वेळा प्रयत्न केला, परंतु या विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका उपलब्ध नसल्याने शाळा प्रशासनाचे पिंग फुटले। याविषयी विद्यार्थ्यांची काय प्रतिक्रिया आहे पाहूयात। माझे नाव सैनी गैलसगंज कमी आहे शाळेत। मी या शाळेची विद्यार्थी आहे। माझ्या ज्योतिबा फुले हे माझ्या शाळेचे नाव आहे। मी 5वी ब या वर्गात शिकते। आज 11 जानेवारी रोजी मी या शाळेत माझा 9वीचा पेपर द्यायला आले, तर म्हणजे आम्हाला जे हॉल तिकीट भेटलं होतं ते अत्यंत सगळं चुकीचं होतं। याबाबत शाळा प्रशासनाला विचारले असता केंद्र प्रमुखांनी याबाबत स्पष्टीकरण दिलंय। ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरूनही विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट इंटरनेटवर उपलब्ध न झाल्यामुळे हा गदारोळ झाल्याची प्रतिक्रिया केंद्र प्रमुखांनी एमकेएन मराठीशी बोलताना दिली आहे। विद्यालयातले 54 विद्यार्थी जे काही परीक्षेला बसले होते त्यांचा फॉर्म भरलेला आहे, आणि फॉर्म भरल्यानंतर जे केंद्र सरकारकडून दिल्ली सरकारकडून जे हॉल तिकीट येते ते हॉल तिकीट आलेले नाही। मग आम्ही या ठिकाणी यू ऑफिसला, बी ओ ऑफिसला, प्राचार्य साहेबाला, नवोदयच्या यांना सर्व कॉन्टॅक्ट केला। यांनी कॉन्टॅक्ट केल्यानंतर या ठिकाणची काही टेक्निकल अडचण होती, कम्प्युटर अडचण, त्या अडचणीमुळं दिल्ली सरकारनं सांगितलं की बाबा आता तुमचे काही हॉल तिकीट भेटत नाही, पुढच्या वेळेला एप्रिलमध्ये जेव्हा परीक्षा होईल त्यावेळेला आम्ही तुमच्या परीक्षा घेऊ। शाळा प्रशासनाकडून या प्रकाराची जबाबदारी झटकण्यात आली असली तरी 54 विद्यार्थी मात्र परीक्षेपासून वंचित राहिले आहेत, यामुळे या विद्यार्थ्यांचा हिरमोड झालाय।